नमस्कार, माझं नाव प्रणिती. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट होणारी आणि सर्वांना खूपच आवडणारी अशी कुळथाची पिठी. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे. अशा सोप्या पद्धतीने होणारी चविष्ट पिठी तुम्ही नक्कीच ट्राय करा. इथे मी 2 ते 3 कोकम घेतले, 1 कांदा, 1 मिरची, कढीपत्ता, लसूण 2 ते 3 घेतले, त्यानंतर हळद, मीठ आणि इथे मी अर्धा वाटी कुळथाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा तेल टाकलं आहे. ते व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात कांदा टाकायचा आहे आणि कांदा छानपैकी तेलात परतवून घ्यायचा आहे. कांदा छान तेलात परतवला की त्यात लसूण टाकायचा आहे. लसूण छानपैकी तेलात परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात लगेचच कढीपत्ता आणि मिरची टाकून घ्यायची आहे आणि ते अर्धा 1 मिनिट अशी परतवत राहायचे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तिखट पाहिजे असेल तर जास्त टाकू शकता मिरची. असं छानपैकी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलात. त्यानंतर त्यात हळद टाकायची आणि हळद करपू द्यायची नाही आहे. त्यात लगेचच पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्हाला जेवढं पिठी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे ठेवू शकता. नंतर त्यात असं आपलं जे कुळथाचं पीठ आहे ते त्यात टाकून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यात हे बघा अशा प्रकारे गट्टे होतात. ते असं चमच्याच्या मदतीने असं व्यवस्थित मिक्स करून छानपैकी त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटात छानपैकी पीठ त्यात मिक्स होतं. हे बघा असा चमचा फिरवत राहायचा आहे. हे बघा असं छानपैकी व्यवस्थित असं पीठ त्यात मिक्स करून घ्यायचं आणि पिठीला कड येऊन द्यायचा. आता अशी ढवळत राहायचे पिठीला कड येईपर्यंत. हे बघा पिठीला मस्त व्यवस्थित असा कड आला आहे. पिठी छान घट्टही झाली आहे. आता त्यात कोकम टाकायचं आहे आपल्याला. कोकमाने छान मस्त चव येते. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि गॅस लो ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पिठी छानपैकी 10 मिनटं शिजू द्यायची. त्यात मस्त अशी 10 मिनटं अशी झाकून ठेवल्याने त्यात मस्त कोकमाची चव उतरते आणि खूपच छान लागते पिठी. हे बघा 10 मिनटानंतर अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आपली पिठी मस्त तयार आहे. तुम्ही मस्त ही गरम गरम भाकरीबरोबर किंवा छानपैकी भाताबरोबर वगैरे खाऊ शकता. खूपच छान लागते. लहान मुलंही खूपच आवडीने खातात. तुम्ही नक्कीच ट्राय करा अशा पद्धतीने. खरंच खूप छान होते पिठी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. थँक्यू.